श्री विठ्ठल श्री संत सोपानदेव समाधी श्री क्षेत्र सासवड मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी शके 1218। मग उड्डाण केले गरुडे गगन आक्रमिले चंडे वरी आरूढले प्रचंडे भक्तदेव सकळीक पक्षाचे निफडत्कार ग्राम ठाकिला संवत्सर गिरीकडे पठार शिखरी गरुड उतरला त्या काळी समारंभ केला महाउत्सव हरिसी झाला जय जयकार प्रवर्तला विमाने दाटली आकाशी दृष्टी देखावया कौतुक शिवगण आले सकळीक करता ब्रह्मांड नायक ते कौतुक अवलोकिती मुनी पुंडलिक उतरला संगती वैष्णवांचा मेळा समाधी सुखाचा सोहळा पाहती देव सकळीक हाते खणोनी भूमिका अमृत शिंपुनी सुगंधिका महामंगळीक सुखा वेद घोष आरंभिले नामा म्हणे सुख संगती वैष्णव हरिनाम गर्जती लक्ष्मी नारायण क्षिती उतरोनी समाधी देताती पक्षाचे निफडत्कार ग्राम ठाकिला संवत्सर गिरीकडे पठार शिखरी गरुड उतरला भक्ता समागमे हरी सत्वर आले संवत्सरी ब्रह्मानंद परोपरी चरणधरी सोपान देव भागीरथी सवे सरिता धावूनी आली गंगा माता यमुना सरस्वती उभयता एकात्मता करे माझी इंद्रचंद्र 33 कोडी नवनाथ सिद्ध संगडी भक्त सनकादिक प्रौढी वेद परवडी गर्जती गगना माझी देवांगना वर्षाव करीती दिव्य सुमना म्हणे निवृत्तीनाथ सोपाना चरणावरी ठेवी तू पुष्पकारूढ झाले देव आणिक मागुती आले सर्व पांडुरंग देव सदैव सोपान देव बाळ मूर्ती इंद्रनीळ पर्वत आहे तेथून ठाव जावया पाहे सप्त पाताळी शेष वाहे दीर्घ देह फणी असे जाऊन त्यासी श्रुत करावे गरुडासी बोलिले देवरावे
मार्गी चाली लालवला हे, क्रमित जावी सप्त पाताळी, नामा म्हणे अमृत करी, मुख कुरवाळोनी श्रीहरी, सोपान समाधी भीतरी, आपण पुढारी बैसले, भागीरथी सवे सरिता, धावूनी आली गंगा माता, यमुना सरस्वती उभयता, एकात्मता करे माझी। नमो अगणित गुणा, नमो आगम गुण निधाना, नमो कली विध्वंस गहना, काळहनना तुझ नमो, प्रेमळ वैष्णव नैष्ठिक पूर्ण, गाती नाम संकीर्तन, हा हा हो हो गंधर्व देवगण, करीती गायन सुस्वर, हर्षे मंगळ वाद्ये वाजवीती, वैष्णव सप्रेमे नाचती, नामा म्हणे पुढतो पुढती, समाधी स्थिती अखंड, प्रेमळ वैष्णव नैष्ठिक पूर्ण, गाती नाम संकीर्तन, हा हा हू गंधर्व देवगण, करीती गायन सुस्वर, ऐसा सोपान संभोखीला, महाउत्साव आनंद झाला, अभयवर दिधला, गर्जिनला देवराणा, विठोजी म्हणे तू ते न विसंबे, संवत्सरी असे न स्वयंभे, या वटेश्वरी सगुण सुलभे, समारंभ प्रतिवर्षी, महासिद्ध साधकाचे स्थळ, तो हा वटेश्वर सानुकूळ, यासी म्हणते निळकंठ शीतळ, सोडविल प्रथम नाम, पूर्वी हे ब्रह्म याचे स्थान, तेणे येथे तप साधिले गहन, प्रत्यक्ष शंकर सुप्रसन्न, आशीर्वचन बोलिले, इंद्रनीळ पर्वत रूप, प्रत्यक्ष नारायण स्वरूप, असे कौंडिन्यपूर समीप, माता साक्षेपे योगिनी, ऋषिगण गंधर्व, क्षेत्रपाळ मल्हारी देव, इंद्रचंद्र ब्रह्मदेव, शुद्ध ठाव नेमिला, नामा म्हणे जनार्दन, बहुत संतोषला सोपान, अंगे ब्राह्मण सनातन, शुद्ध अधिष्ठान दिधले, विठोजी म्हणे तू ते न विसंबे, संवत्सरी असे न स्वयंभे, या वटेश्वरी सगुण सुलभे, समारंभ प्रतिवर्षी, विठोजी म्हणे तू ते न विसंबे, सोपान म्हणे देवोत्तमा, पूर्वी येथे होता ब्रह्मा, आणि तुम्ही सर्वोत्तमा, कोणे स्थळी होता देवा,
देव म्हणे कथा परीस कोट्यान कोटी युगास आम्ही होतो पंढरीस अनंत कल्पे गेली अनंत भक्तांची या मेळी अनंत वैष्णव भूमंडळी माझी गवसले सकळी केली आगळी पुंडलिके येणे प्रसन्न केले शंकरा शंकरे मज दाविले निर्धारा आपण राहुनी पाठी मोरा विश्व तारिले कीर्तने भक्ताचे नि आराधने साधियले बहुत पुण्ये माझे झाले से येणे एक कारण पुंडलिकाचे पूर्वापर पंढरीसी होती विष्णू मात ऐसी निर्धार करोनी मानसी अहर्निशी अनुष्ठान येथोनी पूर्व भाग पंढरी पश्चिम भागी ब्रह्मावधारी अवतार करे पाठारी महादेव शिखरी मानदेशी 33 कोटी देवस्थळी पूर्व पश्चिम वैश्य मंडळी उग्र तप साधिले चंद्रमौळी या इंद्रनीळ पर्वतावरी द्रोणाचळ इंद्राचळ हनुमंते आणिला विशाळ त्याच्या शाखा अधोमूळ तो हा इंद्रनीळ पर्वत येथे वल्ली सुवर्णाकार गुप्त असती त्या निर्धार दिसे अस्तमानी अंधार दीप आकार जगाप्रती येथोनी या दक्षिण द्वार गोकर्ण महाबळेश्वर पाताळ द्वारी पूजा शंकर बेलपत्र अद्यापी निघते नामा म्हणे देवाधिदेव सांगितला स्वानुभाव अधिष्ठान गुढाव सोपान देव निवांत देव म्हणे कथा परीस कोट्यान कोटी युगास आम्ही होतो पंढरीस अनंत कल्पे गेली पूर्वकथा संवत्सर नगरी सांगितले असे अवधारी मग शेषाद्री पर्वतावरी गरुड शिखरी उभा असे धन्य धन्य हा सोपान धन्य समाधी संपूर्ण प्रत्यक्ष येऊनी नारायण अभयदान दिधलेसे अनंत वैष्णव प्रेमळ दिंडी पताका टाळ घोळ रामकृष्ण नाम सरळ भक्त सर्व काळ नाचते दिव्य उतरली विमाने देव वर्षती सुमने इंद्रचंद्र देवगण लोटांगण घालती समाधी सुखाचा आनंद अंगे करीत से गोविंद
कथा सांगितली अभेद श्रोते सन्निध सकळी म्हणती धन्य धन्य सोपान देव पुरुष चतुरानन संत महंत वैष्णव प्रमाण रामकृष्ण गाताती नामा म्हणे देव राव मनोरथ पूर्ण करोनी सर्व अपार गुण कीर्ती लाघव नकळे माव कोणाशी धन्य धन्य हा सोपान धन्य समाधी संपूर्ण प्रत्यक्ष येऊनी नारायण अभयदान दिधलेसे सद्गुरु सागरा दीनबंधू अनाथनाथा सुरेख सिंधू चातकाते कृपाबिंदू प्रसाद द्यावा गुरु आणि गणपती पुरातना सिद्धांत वेदांत जुनाट जुना दयाळा पातक हरणा रक्षी रक्षी स्वामिया तू अंतरीचे जाणता तू इच्छेचा दाता तू हृदयी प्रेरक होता कमळालया दृश्यादृश्य करिता पार 84 लक्ष योनी दुर्धर चुकवूनी उतरसी पार संकटी स्वामिया निवृत्ती प्रवृत्ती दोन्ही थडी मधी माया नदी उघडी बोध भावी घालीसी सांगडी पार उतरीसी स्वामिया सोपान आपला अंकित पद्महस्ते करावे मुक्त जो मने इच्छिला अर्थ सिद्धी न्यावा स्वामिया गुरु आणि गणपती पुरातना सिद्धांत वेदांत जुनाट जुना दयाळा पातक हरणा रक्षी रक्षी स्वामिया तू सद्गुरु आनंद भरीत तुझा आदी ना अंत तू प्रकाशा प्रकाशमंत तुझ नमो स्वामिया बुद्धिपालका वैभवा तू देवाधी देवा तू जाणसी अंतरीचा गोवा उगवी उगवी स्वामिया तू सत्व रूपाची चौघडी आणि परेची पैलथडी बोध भावे करी उघडी पार उतरी स्वामिया तू विश्रांतीचे स्थळ तू निर्गुणा निर्गुण निर्मळ निवृत्ती मतीचा विशाळ पुरवी आळ सोपानाची बुद्धिपालका वैभवा तू देवाधी देवा तू जाणसी अंतरीचा गोवा उगवी उगवी स्वामिया बुद्धिपालका वैभवा स्पष्ट जोडोनिया कर
मी दासानुदास अपार, प्रार्थना करुनी नमस्कार. उतरी पार भवाब्धी, निवृत्ती मुक्ताई परीसी. योगी राज झाला उदासी, वद्य कार्तिक मासी. अलंकापुरी जावे लागे, ज्ञान देवे मागितला मान. देव वैष्णवांचे आगमन, येऊनी गंधर्वांचे विमान. विधी नारायण संपादिला, इंद्रनीळ पर्वत पुरातन. पूर्वी येथे ब्रह्म याचे स्थान, कौंडण्यपुरी अंबिका भुवन. महाब्रह्म योग माया, तिची भावे केली पूजा. परमार्थ साधिला स्वहित काजा, मुक्ताई आणि निवृत्ती राजा. सोपान सहजा सिद्ध झाले, निवृत्ती मुक्ताई परीसी. योगी राज झाला उदासी, वद्य कार्तिक मासी. अलंकापुरी जावे लागे, निवृत्ती मुक्ताई परीसी. धन्य कऱ्हेचे पाठारी, इंद्रनीळ पर्वत महागिरी. जैसे अलंकापुरी, तैसे पुण्यक्षेत्र हे. ऐसे अनुमानिले स्थळ, पूर्वापार निर्मळ. सिद्धी पाववी आळ, माय बापा मग सुमुहूर्त अमृत योग. सिद्ध संकेत ज्ञान मार्ग, पाहिला चंद्र स्वांग. गमन केले योगी राजे, निवृत्ती सोपान मुक्ताई. अलंकापुरी हुनी आले पाही, मृदंग वाजती घाई. कीर्तन नवाई काय सांगू, समाधी सावधान. सुखी ज्ञानेश्वर निधान, झाला पास्थिर सोपान. भेटी लागी केले समाधीस नमन. विज्ञापिले सर्वजन, करा आमची बोळवण. शेवटीची ऐसे अनुमानिले स्थळ, पूर्वापार निर्मळ. सिद्धी पाववी आळ, माय बापा. देव म्हणे नाम या मार्गशीर्ष गाढा. जावे सासूवडा उत्सवासी. सोपानासी आम्ही दिधले वचन. चला अवघे जण समुदाय. अलंकापुरीची यात्रा केली सांग. मग पांडुरंग सिद्ध झाले. दुरोणी पताका दिसती मनोहर. उठावले भार वैष्णवांचे. निवृत्ती मुक्ताई घेतला सोपान. जातो नारायण करे तिरी. नामा म्हणे देव गंधर्व सुरगण. चालिले सोपान समाधीसी. भक्तांचे ते साह्य करणे पांडुरंगा.
म्हणून तीर्थ गंगा उगविले, जान्हवी मंदाकिनी भोगावती मिळूनी, दुजी हे त्रिवेणी या भूमीसी, निर्झर जीवन वाहती निरंतर, तेथे वटेश्वर उतरले, दुरोनी हे स्थळ दिसे मनोहर, उतरले भार वैष्णवांचे, नामा म्हणे स्थळ आदी हे अनादी, येथेची समाधी सोपानासी, उतरिली विमाने स्वर्गीचे राऊळ, पताकारानुमाळ मिरविता ती, सोपान मुक्ताई सद्गुरु निवृत्ती, रुक्माईचा पती मध्यभागी, टाळ मृदंग वाजता ती वीणे, नारद गायन करीतसे, नामा पुंडलिक चालती आवडीने, संत साधुजन मिरवती, लहान थोर संत चालती मिळून, करीती बोळवण नामा म्हणे, भोगावती तीरी दिधला मंडप, साधू आप रूप पांडुरंग, रखुमाई राही बैसल्या अनेक, सखा पांडुरंग उतरला, वद्य मार्ग शीर्ष दशमी जागर, हरिदिनी गजर कीर्तनाचा, क्षेत्र प्रदक्षिणा केली असे संती, आले भोगावती अवघे जन, निवृत्ती मुक्ताई दुश्चित अंतःकरण, साहित्य नारायण करीतसे, नामा म्हणे देवा आधी नेमास्थळ, मग हे सकळ साहित्य करू, वटेश्वरे वृत्तांत सांगितला सकळ, पूर्वी आमचे स्थळ याची क्षेत्री, इथून या वाट जातसे पाताळा, उघडिली शिळा समाधीची, आसन मनोहर मृगछालावर, पाहती ऋषेश्वर आनंदाने, सोपान वटेश्वर करीती एकांत, कळले मनोगत नामा म्हणे, सोपान वटेश्वर पातले समोर, केला नमस्कार निवृत्तीसी, म्हणे मुक्ताबाई जाती दोघे जण, ऐसे नारायणे बुझाविले, गरुड हनुमंता परिसा भागवता, मग साधू संता श्रुत केले, गंधर्वा आणि देवा कळला वृत्तांत, जाती उभयता समाधीसी, नामा म्हणे यांनी आरंभिले हित, करीतो स्वहित पांडुरंग, सोपान वटेश्वर उभे ठेले पुढती, पंचार त्या होती आनंदाच्या, गंध आणि अक्षता वाहिल्या सहज, देवनिवृत्तीराज पूजिले, धूप आणि दीप आणिले संपूर्ण, पूजिले गगन सोपानाने, दाही दिशा दृष्टी अवलोकिली सारी, गगनांकुरी डवरिले, चक्र सर्पाकार विजा लखलखती, ज्योती प्रकाशती
रानो माळ नामा म्हणे देवा उदय झाला सकळ सोपान देवे मूळ दाखविले सिंदूर पारवे निळवर्ण ठसे जनिवनी दिसे परब्रह्म मुक्ता फळ भरित सबाह्य कोंदले रूप हे चांगले विठोबाचे श्वेत पीत वर्ण आत तारांगण अंकुरले गगन नाना रूपे ज्योतिर्मय ब्रह्म एकांतीचे पाहणे समाधी नारायणे उदय केली संत स्वरूप अवघे अवलोकिले मने नमन नामा म्हणे आरंभिले निवृत्ती म्हणे उर्मी तुटल्या शृंखळा मार्ग हा मोकळा आम्हा झाला पांडुरंगे पाश आवरिला आपला म्हणून फुटला मार्ग आम्हा आवरिली माया पुरातन आपुली म्हणून आम्हा झाली बुद्धी ऐसी नामदेवे मस्तक ठेविले पायी आता खेद काही करू नका जाती ब्रह्मादिक जाती चराचर माईक व्यवहार ऐशा परी प्रकृती पुरुषाचा मांडीला खेळ जाईल सकळ नाशिवंत चंद्र सूर्य जाईल जाईल मृगजळ जाती तिन्ही ताळ शून्यापोटी होईल निरामय अवघे चराचर ब्रह्मीचा विस्तार होईल ब्रह्मी नामा म्हणे स्वामी जाता ती सकळ ब्रह्मी माया मूळ झाली कैसी धन्य आमचे भाग्य परब्रह्म संगे साहित्य स्वांगे करीतसे नाशिवंत देह जाईल की अंती नीचाची संगती कोण काज पाही लागे माय ब्रह्मीचा आवर्तू जीव आणि जंतू विस्तारिले निवृत्ती मुक्ताईने केला से विवेक आप पर लोक दुजे नाही नामा म्हणे चित्त केले स्थिर देव ऋषेश्वर उठावले पांडुरंग म्हणे सख्या निवृत्ती राजा झाडाता शेजा समाधीच्या नारा विठा महदा पाठविला गोंदा झाडावया जागा समाधीच्या परिसा भागवत चांग देव हाते आणिले साहित्य समाधीचे तुळसी बुका बेल दर्भ आणि फुले उदक चांगले भोगावतीचे भस्म पितांबर भगविती वस्त्रे योगी दिगंबर समागमे नामा म्हणे देवा उठवा ऋषेश्वर होईल उशीर समाधीसी उठिले वैष्णव घेऊनी नारायणा चालिले ते स्नाना अवघे जन गंध आणि अक्षता विसोबाचे हाती पूजा ते करीती सोपानाची सोपान वटेश्वर सोवळे झाले सांग निवृत्ती पांडुरंग पूजिले
गंधर्व आणि सुरगण पूजिती सोपान, यथाविधी प्रमाण संपादिले, नामा म्हणे पूजा केली ऋषिकेशी, चला पारण्यासी अवघे जण. राही रखुमाई रिद्धी सिद्धी जेथे, पडले पर्वत पक्वान्नांचे, बैसल्या त्या पंक्ती भोगावती तीरी, पात्रे टाकी हरी वैष्णवाला, विसोबा खेचर पुंडलिक संगे, वाढी पांडुरंग वैष्णवाला, संत सभे माझी निवृत्ती सोपान, यथाविधी प्रमाण संपादिले, रखुमाईला देवे सांगितली खूण, सोडितो पारणे सोपान देव, नामा म्हणे स्वामी जातो बोलावण, आणि तो सोपान भोजनासी. चांगावटेश्वर मुक्ता निवृत्तीश्वर, सावता कुंभार ऐहिकते, एके ठाई मिळाले परब्रह्म गवसून, वटेश्वर सोपान मध्यभागी, सोपान वटेश्वर घेतले ओ संगळा, माळा घाली गळा पुंडलिक, सोपान वटेश्वर पूजिती आवडीने, संगती निधान पांडुरंग, आनंदाने सारे बैसले एकवट, विस्तारिले ताट रखुमाईने, नारा विठा गोंदा बोलाविला महादा, नामा म्हणे पूजा अवघे जण. उठिले वैष्णव आटोपले भोजन, केले आचमन भोगावती, अवघ्यांनी घेतला सोपान वटेश्वर, गोंदा महादासा चार विडे देती, निशिदिनी कीर्तन केले द्वादशी, वद्य त्रयोदशी मार्गशीर्ष, भोगावती केले अवघ्यांनी स्नान, चालिले सोपान समाधीसी, नामा म्हणे देवास्थळ मनोहर, उठावले भार वैष्णवांचे. कळवळी मन नाही देह भान, वटेश्वर सोपान सोवळे झाले, संत साधू जन होती कासावीसी, आले समाधीपाशी तातडीने, समाधी भोवते कुंकुमाचे सडे, पाहती निवाडे अवघे जण, वरी मृगछाला दिसताती लाल, दर्भ आणि फुले समर्पिली, दुर्वा आणि बेल टाकिले मोकळे, साहित्य सकळ समर्पिले, निवृत्ती पांडुरंग बैसले येऊन, नमन सोपान करीतसे. श्री विठ्ठल श्री संत सोपान देवांचे नमन. नमो अगणित गुणा, नमो अगम्य ध्याना, नमो कली विध्वंस गहना कालरूपा, नमो शून्यादिक्षरा, अक्षरा तू हरा, नमो हरिहर सर्वेश्वरा, नमो तुझ, नमो वेद विदा विद्गदा,
सहज बोधा परमानंदा, नमो अनादि आनंदा, गोविंदा तुझ नमो. नमो चित्त विभ्रमा, नमो वृत्ती ध्यानागमा, नमो आगम समा, ऐशिया परमात्मा तुझ नमो. नमो अनंता अशेषा, नमो सकळ महेशा, जीव शिवादि विश्वेशा, नमो तुझ. नमो देव देवोत्तमा सकळा, देवाधिदेवा वेगळा, नमो तुझ गोपाळा, चक्रचाळका हरी, नमो विष्णू कृष्ण रूपा, नमो शुद्धादि रूपा, नमो नमो भुवन दीपा, नारायणा आदिनाथा, नमो योगिया योगोत्तमा, नमो सर्वांचा तू आत्मा, नमो नमो परब्रह्मा, सर्व रामा आत्मया. नमो नमो नमन, तू जगादी जगजीवन, नमो जगज्जनकू जनार्दन, आनंद घन महामूर्ती, नमो कौतूहल हळना, नमो भक्त प्रेम पाळना, नमो परात्पर निधाना, परादिवाचा, नमो परेही परतत्वा, नाही जेथे रजतम सत्वा, वेदादिका देऊनी महत्वा, पाळन करिसी धर्माचे, नमो अनंत योगाधीशा, अनंत नामाधिवासा, नमो अनंत तपे सहसा, न जोडसी तू स्वामी. ऐशिया विश्वेश्वरादी शिवा, नमो तुझ महादेवा, होय जयावरी कृपा हे लावा, तरी सर्व सुख देशी, नमो भुक्ती मुक्ती विशेषा, दवडूनी मी माझी आशा, सांडूनी रजत मधुराशा, शरणी चित्त रमले, नमो उद्बोध विशद, तयावरील जो बोध, वरी झळके प्रसिद्ध, तो शुद्धाशुद्ध रस देई, नमो निर्विकाराचा विकार, स्वस्वरूपाचा निर्धार, सर्व रूप होऊनी निर्विकार, ग्रास न करिसी माझा, नमो शमदमादी समश्रेष्ठा, आदि अनादि वरिष्ठा, सकळा होऊनी विशिष्टा, भुवन पदादावी, नमो अनंत अनंतेश्वरा, अरूपाचाही आकारा, ग्रास न करुनी निर्धारा, साठवी हृदयी आपुला, नमो नाथ दीनानाथा दिनेशा, चित्ता चित्त समरसा, नमो शिवादी शिवेशा, आदि प्रभो, नमो नमो रामा,
नमो नमो भवादिश्रमा नमो योगादि विश्रामा आदिपती तुझ नमो नमो अवधूत महादत्ता सकळ दृष्ट तुची हरता नमो सकळ करता आदिसत्ता पै तुझी नमो दशानंद परेशा नमो तुझा ऐशिया जगदिशा तुझ विना व्यर्थ भरवसा आणि का देवांचा नमो नमो हरी मुकुंदा नमो नमो पावविशी परमपदा ऐशिया तुझ सदा पुढती नमो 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 वाम दक्षिण परिपूर्णा अध ऊर्ध्व शून्यपना नमो तुझ सर्वाभरणा समाधी देशी तुझ नमो नमो वीर्य धैर्य संपन्न गुणा निराशा आशा अवगुणा तुझ स्मरता पूर्ण निधाना पावविशी परमपदा नमो चतुरा चतुर शून्या वेदशास्त्र श्रुती मौन्या नमो सकळ जन सौजन्या नांदसे सभरा भरित नमो मंजुळ शब्दाची या गुणा मंजुळ नादाची या ध्याना विश्वरूप अनन्या वैकुंठे नांदसी सदा नमो जगद्गुरु जगत्पालका जगदादि जगन्नायका नमो वेदादि विवेका कर्ता हर्ता जगदीशा नमो नारायणा पूर्ण चैतन्या पूर्णापूर्ण सौजन्या श्रुती तुझ माझी मौन्या मौन्यरूपी नांदसी सदा तू परमेश्वर परिपरता सकळ देही देह हरता सकळ रूपे हे सत्य वार्ता वेद बोलोनी गेले ऐशिया नमो हो देवा महामूर्ती निरंजन ठेवा तो तू पुंडलिक अनुभवा रूपरेखे आलासे नमो विनट विठ्ठल मूर्ती युगे 28 कीर्ती नमो विटे नीट लक्ष्मीपती भक्ता लागी तिष्ठसी नमो भक्ता लागी दयाळू दीनदयानिधी गोपाळू तू द्वारकेचा भूपाळू बाळलीला अवतरलासी निराभिवरा संगम चंद्रभागेचा उगम माझी सर्वात्मा राम वृंदावनी खेळसी नमो वैकुंठादि वैकुंठवासा वैकुंठ रूपा जगदीशा नमो सर्वज्ञा ऋषिकेशा त्राहे त्राहे स्वामिया समाधिधन देवा तुची समाधी शेज तुची रची समाधी हे जीवाची शिवाशी मेळवी अनंत जन्माचे संचित अनंत दोष दुर्घटित
अनंत नामाचा संकेत हारपे तुझ माझी ऐशी सोपान स्तुती करीत तेने संतोषला पंढरीनाथ त्वा जगतारिले समस्त कीर्तने करुणी नामा म्हणे ऐसे स्तवन सोपान देवे केले संपूर्ण मग बोले जगजीवन तया प्रती नमो शून्यादिक्षरा अक्षरा तू हरा हरिहर सर्वेश्वरा नमो तुझ आता स्तुती पुरे पुरे सोपाना प्रेमळाची निधाना संतुष्ट झालो रे वचना एका एका तुझिया तू अवतार चतुरानन ऐसे बोलिले जगजीवन तव स्तवन करिता सोपान तो मौन्यची राहिला सर्वोत्तम म्हणे चतुरा महाविचाराच्या सारा पवित्र रूपा परीकरा सकळ जनासी तुची मग पाचारिली तीर्थे जे जे तीर्थरूपा सामर्थ्ये म्हणे उदक द्यावे स्नानाते सोपान देवासी गंगा जान्हवी मंदाकिनी भोगावती भीमरथी तिन्ही येती झालिया माध्यानी पंचारती घेऊनिया योगी सिद्ध प्रसिद्ध नाथादी नारायण नवविध आणि सनकादिक अगाध नारद तुंबर पातले देवी आदरिले स्तवन ऋषी वेद घोष आरंभिले पूर्ण सनकादिकी भाष्य जाण हा हा हु हु गंधर्व मंगळ तुरे वाजती महावैष्णव हरिकथा करीती नामा म्हणे पुढतो पुढती चरणा लागे सोपान तू अवतार चतुरानन ऐसे बोलिले जगजीवन तव स्तवन करिता सोपान तो मौन्यची राहिला नमो ज्योतिर्मय ब्रह्मा आनंद ईश्वर पुरातना नमो नारायणा कमळ कोंदणा नमो नमो स्वामिया नमो सद्गुरु निवृत्ती नमो रखुमाईच्या पती नमो ज्ञान मूर्ती अगम्य पुरुषा नमो भुक्ती मुक्ती चैतन्य माया नमो कर्ता हर्ता काया नमो आदि पुरातन पाया परब्रह्मा नमो विराट पुरुषा पुरातना नमो जगज्जीवना करुणा घना चराचर पालका आनंद घना अंगीकारी नमना माझिया नमो ब्रह्मांड व्यापका
नमो गुणातीत मायांतका चुकवी जन्म मरण एका तारी विश्व कृपेने नमो जळस्थळ रक्षिता आदि अवसानी तारिता नमो रोमारुम अव्यक्ता नमो नमो दीनबंधू नमो विराट महद्ब्रह्मा निष्कलंक परब्रह्मा योगियांच्या सुखधामा नमो नमो दयाळा औट हात ध्वनी नमो नमो अंतःकरणी नमो नमो 17 त्रिवेणी त्रिपुटी येथे नमो विटेवरी सदटा नमो वैकुंठीची ये पीठा आदि अंती एकटा नमो आदि पुरुषा आदि अंती शेवटी सहस्रदळी गुह्य पीठी नमो उघडी दृष्टी स्वरूपी तुझ्या नमो पायी पडली मिठी नमो बांधिली हृदयी गाठी तुझे स्वरूप हृदयी संपुष्टी धरून ठेविले स्वामिया नमो गेले आले नमो झाले ते झाले नमो सांभाळूनी तुझे ठेवी आम्हा नमो सद्गुरु निवृत्ती नमो रखुमाईच्या पती नमो ज्ञानमूर्ती अगम्य पुरुषा। श्री विठ्ठल श्री संत वटेश्वरांचे नमन। नमो नमो गणपती नमो नमो सरस्वती नमो नमो रमापती दीनबंधू नमो योगीश्वरा दिगंतरा नमो वैष्णवांची आभारा नमो गंधर्व ऋषीश्वरा लहान थोरा नमो नमो अंतरी नमो नमो दिशाचारी नमो अंतर बाहेरी एकत्व एक नमो अनंता अनंत नामा जानकीश जगजीवना जय जय रामा रामा तुझ नमो नमो मत्स्य कच्छ अवतार नमो सिंह सुकर नमो परशुराम फर्शधर वामना तुझ नमो नमो रामा वेद पाळका नमो इंद्रिये चालका नमो बोध भाविका श्री विठ्ठला नमो कलंकी विनटला नमो पटला विठ्ठला सारा सार नटला तुझ नमो नमो निरामय निर्णय तुझ नमो नमो चतुर्भुज नमो सर्व जगदात्मज अनाथनाथा नमो 12 ज्योतिर्लिंगा नमो पंढरी पांडुरंगा
नमो भिवरा चंद्रभागा, नमो वैकुंठ पीठा। मी काय जाणे नामस्थिती, नमन केले भोळे भक्ती। नमन श्रीपती मान्य झाले, नमन निवृत्ती ज्ञानेश्वरा, नमो सोपान वटेश्वरा। नमन मुक्ताबाई निर्झरा 17वीच्या, नमो हंसासु अक्षरा, नमो व्यापक चराचरा। नमो नमो अव्यक्त विषयावरा पांडुरंगा। नमन तुमचे तुम्ही केले, नमन सहजा सहज झाले। नेणे काय आले गेले सद्गुरुनाथा। उभयतांनी नमन केले यथा सांग, अर्थी पांडुरंग साह्य केला। कळवळिले संत वैष्णवांचे भार, आणि योगेश्वर स्फुंदताती। गरुड हनुमंत विसोबाखेचर, लाविती पदर डोळियासी। निवृत्ती मुक्ताबाई चांग देवा सहित, परसा भागवत शोक करी। नामा म्हणे देवा खेद सिंधू लोटा, उठा आता भेटा सोपानासी। सोपान देवे ग्रंथ केला होता सार, ठेविला समोर निवृत्तीच्या। सवे मुक्ताबाई सद्गुरु निवृत्ती, लक्ष्मीचा पती घेतियेला। जय जयकार ध्वनी होता ती अपार, जाती योगेश्वर समाधीसी। राही रखुमाई निळकंठ जवळी, समाधीच्या पाळी अवघे जण। समाधी पायरीवरी वटेश्वर सोपान, मागितला मान पांडुरंगा। प्रतिवर्षी भेटी देऊ उभयता, अलंकापुरी होनी जाता उत्सवासी। नामा म्हणे देवा कृपा केली फार, दिधला केवर भक्त राजा। निवृत्ती मुक्ताईने धरियेले मौन, वटेश्वर सोपान त्यागियेला। समाधी पताकांची पडली सावली, उतरले खाली योगीराज। पांडुरंगा संगे गेले ऋषेश्वर, सोपान वटेश्वरा बैसविले। शिवाचा अवतार सद्गुरु निवृत्ती, मुक्ताबाई सखी तुम्हापाशी। अंतरीचे जाणता बा पंढरीनाथ, आले अश्रुपात सोपानासी। सोपानाची बोळवण करीतसे हरी, दीर्घध्वनी करी नामदेव। सोपान समाधी बैसला, सकळी पुष्प वर्षाव केला। जय जयकारे भूगोल कोंदला, आनंद दाटला महीवरी।
श्री विठ्ठल, हे कडवे म्हणून पुष्पवृष्टी करावी, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, एकनाथ नामदेव तुकाराम हे संत भजन करावे, शेवटी पारंपरिक आरती करा। धन्य धन्य हा सोपान, वर्णितसे श्री भगवान, क्षणोक्षणी माझी आठवण, उद्विग्न मन होतसे, नारद तुंबर अक्रूर उद्धव, कुंडलिकादी करुणी सर्व, मुनी देवगण गंधर्व, स्तुतिस्तव बोलती, म्हणती चौघे जण भाग्याचे, जे निधान ब्रह्मादिकांचे, ते निज ध्यान शंकराचे, सकळ जीवांची जीवन कळा, तो प्रत्यक्ष येऊनी अनंत, याची परिचर्या करीत, भक्ता साह्य होऊनी भगवंत, पूर्ण आर्त करावया, निज भक्तांचे कौतुक, करोनी ब्रह्मांड नायक, तया वर्णिती सनकादिक, वरकड मशक बापुडे, कुंडलिक विस्मय बोलती, हे चौघे भाग्याच्या मूर्ती, याच्या नामे जग उद्धरती, पावे विश्रांती जगासी, नामा म्हणे सकळ जगाचा, उदय जाहलासे दैवाचा, सुकाळ केला स्वानंदाचा, ब्रह्मविद्येचा मृत्युलोकी, धूप आणि दीप उजळिल्या ज्योती, तेव्हा ओसंडती अवघे जण, सोपान वटेश्वरे केला नमस्कार, उतरले पार भव सिंधू, घेतिले तीर्थ तव झाले विकळ, झाकिले डोळे ब्रह्मबोधे, निवृत्ती मुक्ताई राहिली बाहेरी, आता तुम्ही हरी सांभाळावे, देव ऋषेश्वर निघाले बाहेर, केला नमस्कार नामदेवे। जय जयकारे टाळी पिटली सकळा, घातीली शिळा समाधीसी, निवृत्ती मुक्ताईने घातीली घोन, करीतो समाधान, पांडुरंग सोपान वटेश्वर, सुखधामी शेजा करिता ती पूजा, समाधीची खेद दुःख झाले अवघ्या साधुजना, केली प्रदक्षिणा समाधीसी, निवृत्ती मुक्ताईने वंदिली समाधी, देहभान शुद्धी हारपली, नामा म्हणे देवा उठा अवघे जण, करू आचमन भोगावते। वैष्णवांनी केली समाधी प्रदक्षिणा, गेले आचमना भोगावती, सारी रात्र कीर्तन केले त्रयोदशी,
चतुर्दशी दिवशी भोजने केली, अमावस्ये जागरण केले परिपूर्ण, प्रतिपदे गमन वैष्णवांचे, निवृत्ती मुक्ताई झाली उदासी, आता ऋषिकेशी बोळवावे, सांगा म्हणे माझी करा बोळवण, घेऊनी नारायण समागमे, नामा म्हणे देवा माघ मास नेमा, सांग देवा प्रेमा समाधी देऊ, सव्य हाते नगर घेती ऋषीश्वर, केला नमस्कार समाधीसी, परतले देव आणि सुरगण, चालली विमाने वैष्णवांची, निवृत्ती मुक्ताबाई चांगदेव संगे, रुक्मिणी पांडुरंग समुदायीसी, नामा म्हणे देव गंधर्व ऋषी मुनी, जाती उत्तरायणी निवृत्ती राज, निवृत्ती देवा संगे देव ऋषीश्वर, उठावले भार वैष्णवांचे, प्रतिपदे देव निघाले बाहेर, केला नमस्कार समाधीसी, अवघिया सहित वैष्णव मंडळी, सवे वनमाळी चालताती, गोदाती राजाया निवृत्ती उद्देशी, सहसमुदायेसी उठावले, नामा म्हणे घेतला नारायण संगे, चालिले अनेगे भक्तराज. श्री विठ्ठल श्री संत चांगदेवांची समाधी, श्री क्षेत्र पुणतांबे, माघवद्य त्रयोदशी, शके 1218. निवृत्ती देवा योग्य गंगेचे ते स्नान, करू अवघे जण आवडीने, तीर्थयात्रा होईल देव समागमे, केवढा महिमा रामे सांगितला, मार्गी चालता ती भक्त आणि हरी, आले भुलेश्वरी अवघे जण, भुलेश्वरा लागी पूजा केली सांग, भक्त पांडुरंगे 3 रात्री, तेथून वैष्णव चालिले हरी, आले सिद्धेश्वरी देव भक्त, पाराशर ऋषीचे स्थळ पुरातन, राहिले नारायण पंचरात्र, नामा म्हणे देवा जावे कपिलेश्वरा, आनंद ऋषीश्वरा झाला फार, कौतुकाने तेथे आले सावकाश, उभे हरिदास कीर्तनासी, 10 दिवस तेथे राहिले स्वस्थ, अवघ्यांचा मनोरथ पूर्ण झाला, क्षेत्रीचा महिमा पुसिती देवासी, जना आगळी काशी सांगितली, येथून या वाट जाते वाराणसी, मुनी आणि ऋषी आनंदले, नामा म्हणे देवा दिवस झाले फार, लागेल उशीर समाधीसी, चालिले घेऊनी देव ऋषीश्वरा, आवघिया पुढारा गरुड देव, दिवसानुदिवस चालिले सत्वर,
पाहावे गोदातीर म्हणून या. धन्य गोदातीर धन्य कचेश्वर, जाती ऋषीश्वर स्नानालागी. सारा पौष मास गेला कचेश्वरी, नित्य गंगा तीरी स्नान संध्या. पाहिला कचेश्वर पाहिली ती गोदा, आली प्रतिपदा माघ मास. नामा म्हणे देवा जावे पुण्यस्तंभा, मनोहर जागा सिद्धेश्वर. उठले वैष्णव कीर्तन गजरी, आले सिद्धेश्वरी आश्रमासी. पौर्णिमे पावे तो राहिले निश्चळ, नेमाता स्थळ समाधीसी. निवृत्ती मुक्ताई संगे आला चांगा, म्हणती पांडुरंगा उठा आता. ज्ञानदेवासाठी उत्सव अलंकापुरी, तैसा करे तीरी सोपानासी. तैसी चांगयाची पुरवावी आळी, नामावन माळी उठावले. दशमीचे दिवशी ठेविले प्रस्थान, साधी येला येणे देवगुरु. दिधला मंडप सिद्धेश्वरा समोर, उठावले भार वैष्णवांचे. सर्व स्वस्थ तेथे बैसले मिळून, नारद कीर्तन पुढे होत. धन्य पुण्यस्तंभ धन्य गंगातीर, धन्य दिसती भार पताकांचे. नामा म्हणे देवा निज भक्तीसाठी, अंगे होसी कष्टी पांडुरंगा. गोदातीरी उत्सव करीती जग जेठी, चांग देवासाठी समारंभ. निवृत्ती मुक्ताबाई संगे पंढरीनाथ, आले मंडपात समुदायसी. निवृत्ती पांडुरंग बैसले निवाडे, चांगदेव पुढे उभे ठेले. जोडियेले कर चांगदेवे पुढती, करीती विनंती ओसंडोनी. नामा म्हणे देवा उठिले अंतःकरण, नाही देह भान चांगयासी. 14 वर्षे शरीर केले जतन, नाही अज्ञानपण गेले माझे. अहंकारे माझे बुडविले घर, झालो सेवा चोर. स्वामी संगे तापत्रयी तापलो, महाअग्नी जळालो. अविवेकी झालो मंदमती, काय माझा देह वाया विण व्यर्थ. आलो शरणागत पांडुरंगा, अभिमाने आलो श्री अलंकापुरी. अज्ञान केले दुरी मुक्ताईने, नामा म्हणे योग दुःखाचे शरीर. काय याचा घोर करुनिया, नाना दुःख माया आठवती मना. आता नारायणा कृपा करी, माझ्या पातकांचा लागून दि अंत. ऐसे माझे चित्त साक्ष असे, ज्ञानाग्नी माझी करा तृणवत. होनी कृपावंत श्री हरी,
योगी राजयासी नाही पाप दोष, केला उपदेश मुक्ताईने. नामा म्हणे देवा पेटले अंतर, कराता स्थिर योगी राज. अवघ्या विद्येचा करुणी अभ्यास, पावलो मी क्लेश देवराया. मुक्ताबाई योगे उतरलो भवसिंधू, तैसी दीनबंधू कृपा करी. पतित पावन नाम तुझे थोर, करी अंगीकार अनाथाचा. धन्यामुचे भाग्य झाले दर्शन, अंगे नारायण साहित्य करी. चांग देवे ऐसे आठविले फार, गेला नमस्कार नामा म्हणे. कृपावंत झाली जेव्हा मुक्ताबाई, स्वरूप दिशा दाही दाखविले. पाठी पोटी स्वरूप केले सद्गुरूने, तव अभिमान गेला माझा. याच्या उपकाराची काय वर्णू थोरी, ज्यांच्या संगे हरी जोडी येला. पुरे आता आठविसी फार, होईल उशीर समाधीसी. नामा म्हणे देवा उठा संत जन, करू आता स्नान गौतमीसी. हरिपाठ गजरे केला जय जयकार, उठावले भार वैष्णवांचे. टाळ मृदंग वाजती अपार, मिरविती भार वैष्णवांचे. दोही बाही उभे पताकांचे भार, मध्ये मनोहर गौतमी ते. विसोबा खेचरे पुंडलिका हाते, आणिले साहित्य समाधीचे. नामा म्हणे हरी चांग देवा स्नान, घाली आवडीने प्रेमयुक्त. निवृत्ती मुक्ताई गोविंद गोपाळ, उठले सकळ स्नाना लागी. राही रखुमाई सह समुदायेसी, मुनी आणि ऋषी उठावले. करुनिया स्नान निघाले सकळ, नाचती गोपाळ गोदातीरी. चांग देवे सोवळे होऊनिया त्वरे, देव ऋषीश्वर पूजिले. धन्य गोदातीर आधी हे अनादी, उकरिली समाधी यथा सांग. नाम याचे पुत्र नारा विठा गोंदा, जागा झाडी महादा समाधीची. चांग देव योगी निष्काम चांगला, स्वरूपी रंगला केशवाच्या. सुगंध अक्षता पुष्पे परिमळ, पूजिले सकळ साधू संत. राही रखुमाई आणि पांडुरंग, पूजिले सांग चांग देवे. पूजिली मुक्ताई सद्गुरु निवृत्ती, आणि विभूती गौरविले. नामा म्हणे आता नका राहू स्थिर, होईल उशीर समाधीशी. उठियले देव गोपाळ मंडळी, बैसले ते पाळी समाधीचे.
निशी सर्व कीर्तन वद्य माघ मासी व्रत एकादशी गोदातिरी द्वादशी पारणे वैष्णव सोडीती बैसल्या त्या पंक्ती सिद्धेश्वरी पूजा केली चांगयाने पात्रे नारायण टाकू लागे राही रखुमाई करीती पक्वाने सोडितो पारणे चांग देवा संगे निवृत्ती मुक्ताई बैसली ते पाही वैष्णवात नामा म्हणे आता करावी भोजने ताटे रखुमाईने विस्तारिली एकमेळी जेविती वैष्णव सकळ वाढीती गोपाळ सकळासी पांडुरंगी केला चांगोबाचा सोहळा माळ घाली गळा कुंडलिक गंध आणि अक्षता विसोबाचे हाती महापूजा होती चांगोबाला आरत्या पंचारत्या करीती आनंदाने नामा म्हणे प्रेमे ओसंडले निवृत्ती मुक्ताईचे ओसंडले नयन करीतो समाधान पांडुरंग विसोबा खेचराचे भरून येती डोळे परिसा तळमळे कुंडलिक नाना खेद करुनी सारिले भोजना जाती आचमना गंगे लागी आंचवले देव वैष्णवते ऋषी जाती समाधीसी चांग देव जीवनिया संत बैसले निवाडे गोंदा महादाविडे वाटिताती नामा म्हणे सवे उठे नारायण आले अवघे जण समाधी पाशी मुक्ताईने चांगा घेतलासे पोटा उठा आता भेटा लहान थोर भेटले ऋषीश्वर वैष्णव सकळी बैसले ते पाळी समाधीच्या निवृत्ती मुक्ताईसी केला नमस्कार उतरिले पार भव सिंधू विठ्ठल रखुमाईसी केली प्रदक्षिणा मग शुद्ध नमना आरंभिले नामा म्हणे देवा निवृत्ती मुक्ताई चांगा लागे पायी जाऊनिया श्री विठ्ठल श्री संत चांगदेवांचे नमन नमो अनादि चक्रपाणी नमो निवृत्ती ज्ञान स्वामी नमो सोपान संजीवनी मुक्ताबाई नमो सद्गुरु मुक्ताई नमो स्वस्वरूप ठाई ठाई नमो वंदित से पाई नमो नमो परमपद नमो सूर्ये दशणी नमो भ्रूमध्य आटणी नमो माय कुंडलिनी योगियांची नमो त्रिविध तापहरण नमो विषय निवारण नमो स्वामी निष्काम करता हरता नमो
नमो अर्धनाशिक धसनी, नमो पाठी पोटी दाटणी, नमो जनीवनी चिन्मय छत्र, नमो योगमाया दिगंबर, नमो व्यापक चराचर, नमो दाही अवतार परब्रह्म नमो। कंद कळिकाळ हरणा नमो, तुझे नि परब्रह्म गमो। शांती अव्यक्त शमो श्री हरी, नमो संसार निरसिता, नमो माया हरता, नमो अद्वय अनंता पांडुरंगा, नमो पातक संहारी, नमो परब्रह्म खेचरी, नमो योग अगोचरी, परमात्मा आत्मा, नमो शिव शिवेशा, नमो आदि गुरु जगदीशा, नमो प्रकाश प्रकाशा परब्रह्मा, पुरे पुरे येर सारा, नमो व्यवहार सारा, नमो शारंग धरा, अंतःकरण पाहसी, नमो मुक्ताईच्या उपदेशा, नमो आदि अनंता जगदीशा, स्वरूपादी परेशा, जगद्गुरु नमो नमो। नमस्ते नमस्ते निवृत्ती, नमस्ते नमस्ते ज्ञानमूर्ती, नमस्ते नमस्ते सोपान ज्योती परेशा नमो। लाविली कौपीन पितांबरी एक, त्यागिली अनेक महत्माया, सव्य हाते घेतले संत साधू जना, केली प्रदक्षिणा समाधीसी, समाधीचे पाळी निवृत्ती वनमाळी, अंतरी कळवळी मुक्ताबाई, अनेकांचा डोळा अश्रुपात येत, होईल की गुप्त योगीराज, चांग देवा दिधली विठोबाची पाऊले, तीर्थ ते घेतले देव गुरुचे, नामा म्हणे हरी झाली आळवण, करा बोळवण चांगोबाची। पुंडलिके धरिला चांगोबाचा हात, तव सकळ संत कळवळती, पताकांचे भार समाधी भोवते, तेव्हा साधू संत उठावले, यांच्या या ज्ञानाचा अंत पार नाही, भली मुक्ताबाई ओसंडली, संत समागम फळला तुझला, एकांत फावला मुक्ताई। मसुरे प्रमाणे दावियली खूण, तेची पूर्ण ब्रह्म योगियांचे, फार दिवस तुम्ही रक्षिले शरीर, मुक्ताईने पार उतरिले, नामा म्हणे देवा सद्गुरूचा महिमा, बाप पूर्ण आम्हा पांडुरंग। कुमकुम केशराचे समाधी ससडे,
पाहती निवाडे जनलोक। गोदातीरी महोत्सव चांग देवा, पूर्ण तू विसावा पांडुरंगा। समाधी भोवते उभे साधू संत, उतरले आत चांग देव। निवृत्ती पांडुरंग गेले समागमे, वैष्णव राम राम बोलताती। राही रखुमाबाई उभ्या दोही बाही, मध्ये मुक्ताबाई संभोखीती। नामा पुंडलिक करीती समाधान, स्थिर करा मन बोध भावे। समाधीसी शेज घातली मनोहर, बैसविले वर चांग देव। आनंदाने टाळ्या पिटती वैष्णव भार, लाविती पदर डोळियासी। टाळ मृदंगाचा झाला झणत्कार, गेले योगेश्वर समाधीसी। सांडिली भूषणे भस्म आभरणे, झाले निमग्न परब्रह्मी। झाकियले नेत्र उन्मनीच्या संगे, निवृत्ती पांडुरंग ओसंडले। नामा म्हणे झाला समाधिस्थ योगेश्वर, निघाले बाहेर देवभक्त। शेवटचे कडवे म्हणून पुष्पवृष्टी करावी, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई। एकनाथ नामदेव तुकाराम भजन करावे, शेवटी पारंपरिक आरती म्हणावी। भूचरी खेचरी चाचरी निश्चळा, अगोचरी डोळा स्थिरावली। झाकिली समाधी संत सज्जनांनी, तुळसी पुष्पे वरुणी वर्षताती। निवृत्तीने मिठी विठोबाचा गळा, आणि कांचा डोळा अश्रू येती। केले समाधान विठ्ठल रखुमाईने, निवृत्ती म्हणे राहणे काय आता। गेले योगी राज राहिले ठाई ठाई, आता मुक्ताई जाईल की। स्वरूपीचे ओघ जातील स्वरूपी, नामा म्हणे निरोपी पांडुरंग। देवे समाधान केले अवघे जना, चला आचमना गौतमीसी। वद्य त्रयोदशी दिधली समाधी, महोत्सव गोविंदी समर्पिला। गर्जती वैष्णव विठोबाचा नामा, थोर तुझा महिमा दीन बंधू। समाधी प्रदक्षिणा केली अवघे जणे, झाली बोळवण चांगयाची। कीर्तन करीत आले गौतमीसी, देव मुनी ऋषी आंचवले। अवघ्यांनी आचमने केली गोदातीरी, नामा म्हणे हरी उठाता। आचमन करुनी आले सिद्धेश्वरा, हरी ऋषीश्वरा आर्जविती। निवृत्ती मुक्ताईला त्यागू नये कोणी, आता उत्तरायणी गमन करू। 5 दिवस उत्सव केला चांग देवा, विश्वाचा विसावा श्रीहरी। वैष्णवांनी समाधी बांधिली साजिरी, सुवर्णाचा वरी पिंपळ तो।
केला नमस्कार वैष्णवांनी जेव्हा, मुक्ताई तेव्हा ओसंडली. नामा म्हणे देवा तीर्थक्षेत्र चांगले, चित्त मन रंगले चांगयाचे. शुद्ध फाल्गुन मासी वैष्णव ऋषिकेशी, पंचमीशे दिवशी सिद्ध झाले. निवृत्तीराज म्हणे जावे म्हाळसापुरी, जेथे ज्ञानेश्वरी पूर्ण झाली. उठावले भार देव ऋषीश्वर, केला नमस्कार समाधीसी. सव्य हाते क्षेत्र घेतले वैष्णवांनी, चालली विमाने नेवाशासी. नामा म्हणे देव निघाले बाहेर, कीर्तन गजर पुढे होते.